जय मल्हार नमस्कार खंडोबा पोप्तानो हा मंत्र म्हणजे खंडोबा देवाच्या दैवी शक्तीला नमस्कार यातून आपण परमेश्वराला सर्वप्रथम खंडोबा देवाला आणि त्यांच्या कल्याणकारी शक्तीला वंदन करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आज जो मी खंडोबाचा मंत्र सांगत आहे तो मंत्र म्हणजे अद्भुत आणि दैवी शक्तीचा मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारी एक अदृश्य शक्ती आहे खंडोबाच्या शक्तीला शरण जा मनापासून त्यांची भक्ती करा श्रद्धा विश्वास ठेवून त्यांची मनापासून सेवा करा आणि मग बघा खंडोबा देवाचा चमत्कार तुमच्या जीवनातला अंधार दूर पळून जाईल आणि तुमच्या जीवनात प्रकाशी प्रकाश पडेल तुमच्या आयुष्यात फक्त आनंदी आनंद राहील तर खंडोबा भक्तांनो हा मंत्र रोज सकाळी किंवा संध्याकाळी एकाग्र मनाने शांत चित्ताने हा मंत्र जपण्याचा प्रयत्न करा मंत्र जपताना जपमाळेचा जब उपयोग करा एकशे आठ वेळा रोज मंत्र जप करा मंत्र जप करताना डोळे बंद करा मन शांत ठेवा आणि खंडोबा देवाचे कृपाळू रूप आठवा त्यांची मूर्ती डोळ्यासमोर उभी करा आणि मनातल्या मनात तुमची इच्छा खंडोबा देवाला सांगा आणि मंत्रजपाला सुरुवात करताच तुमच्या अंगात एक अद्भुत शक्तीचा संचार होईल खरंच सांगते असे अनेक भक्त आहेत की त्यांनी मनापासून खंडोबा देवाची सेवा केली तर अनेक भक्ताच्या मनोकामना तात्काळ पूर्ण झालेल्या आहेत त्यामुळे खंडोबा भक्तांनो तुम्ही मनापासून खंडोबा देवाची सेवा करा आपली कोणतीही इच्छा असू द्या तात्काळ ती इच्छा पूर्ण होईल खंडोबा देवाचे असेच नवनवीन मंत्र ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा लाईक करा आणि कमेंट्समध्ये जय मल्हार जय खंडोबा टाईप करा चला म शक्तिशाशाली खण्डोबा मन्त्रालय सुरवत् कुया ॐ श्रीखण्डोबाय शान्तिदाय नमः श्री खंडोबाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोबाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोवाय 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 शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोबाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः ॐ ॐ श्री श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः ॐ श्री श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः ॐ श्री श्रीखण्डोबाय शान्तिदाय नमः ॐ श्री श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः ॐ ओं श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोबाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोबाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोबाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोबाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः ॐ ं श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोबाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोबाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोबाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः ॐ श्रीखण्डोवाय शान्तिदाय नमः